दिग्दर्शक महेश कोडार यांचा एक अनोखा जीवन प्रवास याला जीवन ऐसे नाव या कोथरूड सांस्कृतिक महोत्सवातील कार्यक्रमातून लोकांसमोर आला आणि या 80 दशकापासून आजपर्यंत एक वेगळं स्थान निर्माण करणाऱ्या दिग्दर्शकाने पुन्हा एकदा उपस्थित रसिकांची मने जिंकली. आयडियल कॉलनी येथील मैदानावर कोथरूड सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन संस्कृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष नगरसेवक मुरलीधर मोहोळ यांच्या वतीने करण्यात आले आहे. या 4 दिवसीय महोत्सवाचे उद्घाटन ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्कृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष नगरसेवक मुरलीधर मोहोळ, माजी नगरसेविका मोनिका मोहोळ, निलिमा कोठारे, नगरसेवक हेमंत रासने, मंजुश्री खर्डेकर, वासंती जाधव, किरण दगडे पाटील, अभिनेते रमेश परदेशी, अक्षय टंगसाळे, अभिनेत्री रेशम टिपणीस, बडेकर ग्रुपचे प्रवीण बडेकर, रावेतकर हाऊसिंगचे अमोल रावेतकर आदी मान्यवर उपस्थित होते. या महोत्सवाच्या निमित्ताने दिग्दर्शकाने अभिनय क्षेत्रातील योगदानाबद्दल महेश कोठारे यांचा ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभळकर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. दिग्दर्शक महेश कोठारे यांचा जीवनप्रवास अमोल भगत प्रस्तुत याला जीवन ऐसे नाव या कार्यक्रमाच्या माध्यमातून उलगडला. त्यात ज्येष्ठ कलाकार दिलीप प्रभळकर, पुष्कर श्रोत्री, आदिनाथ कोठारे, रेशम टिपणीस, पुष्कर जोग, सई लोकूर, सावनी रवींद्र व प्रसन्नजित कोसंबी आदी कलाकार सहभागी झाले. दिग्दर्शक महेश कोठारे यांनी दिग्दर्शित केलेल्या चित्रपटातील गाणी, नृत्य, संगीत या माध्यमातून त्यांचा जीवनप्रवास उलगडण्यात आला. तसेच पुष्कर श्रोत्री यांनी घेतलेल्या कोठारे यांच्या मुलाखतीतून कोठारे यांच्या जीवनप्रवासातील विविध पैलू प्रेक्षकांसमोर आले. त्यांच्यासोबत काम केलेल्या अनेक कलाकारांनी काम करतानाचे अनेक किस्से यावेळी मांडले. महेश कोठारे म्हणाले की चित्रपट यशस्वी होणे हे फक्त दिग्दर्शकाच्या हाती नसून यात प्रत्येकाचेच योगदान तितकेच महत्त्वाचे असते. माझ्या या प्रवासात अनेकांनी साथ दिली म्हणूनच मी या क्षेत्रात यशस्वीपणे काम करू शकलो. ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी म्हणाले की सलग 9 वर्ष हा सांस्कृतिक महोत्सव आयोजित करणे हे अवघड काम असून येथे अनेक कलाकार आपली कला सादर करतात हे वाखाणण्याजोगे असून प्रेक्षकांचे मनोरंजन करणे ही सर्वात मोठी गोष्ट आहे. लहानपणी माझ्या वडिलांनी किंवा आईनी कधीही माझ्यावरती कसली सक्ती केली नाही. माझं शिक्षण चालू होतं पण माझे आई वडील दोघंही थिएटरमध्ये असल्यामुळे आणि थिएटर त्यावेळेला त्यांनी गाजवलं होतं. ॲमेच्युअर थिएटर का असे ना पण त्यांनी गाजवलं होतं म्हणजे INT इंडियन नॅशनल थिएटरचे ते रेग्युलर आर्टिस्ट होते. आणि माझ्या वडिलांनी एक नाटक निर्मित केलं होतं, त्याचं नाव होतं जेथे जातो तेथे. त्या नाटकाचे दिग्दर्शक म्हणजे इनफॅक्ट माझ्या वडिलांनी दत्ता भटांना ह्या लाईनमध्ये आणलं आहे. हो, हे एक फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे कारण दत्ता भट त्यावेळेला नाशिकात होते आणि नाशिकमध्ये त्यांनी त्यावेळेला असताना त्यांनी एक चार्ली चॅपलिनवरती एक लेख लिहिला होता आणि तो माझ्या वडिलांनी वाचला होता आणि त्यांना तो लेख खूप आवडला होता. त्यांना असं वाटलं होतं त्यावेळेला की आपण ह्या माणसाला याचा उपयोग करून घेतला पाहिजे. आणि माझ्या वडिलांनी जेव्हा माझ्या वडिलांच्या डोक्यात त्या नाटकाची कल्पना आली का वेगळ्याच सब्जेक्टची, तेव्हा त्यांना असं वाटलं का मी दत्ता भटांना ह्यांना आपण पकडूया. आणि त्यांनी जाऊन अक्षरशः नाशिकला जाऊन दत्ता भटांना मुंबईत आणलं, त्यांच्याकडून ते नाटक लिहून घेतलं आणि त्यातली मेन जी भूमिका होती ती दत्ता भटांनीच केली होती. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक मेन कॅरेक्टर होती ती माझ्या आईने दिली होती. ते नाटक ॲक्च्युली खूप गाजलं. म्हणतात ते नाटकाचा सांगण्याचा अर्थ हा होता का त्या नाटकाच्या पहिल्या प्रयोगाला माझ्या वडिलांची अशी इच्छा होती का कोणतरी मोठा चीफ गेस्ट आणूया. दत्ता भटांनी सजेस्ट केलं का आपण गजानन जागीरदार आणूया. तर माझ्या वडिलांनी सांगितलं ठीक आहे चला आपण जाऊया त्यांच्याकडे. त्यावेळेला काय मोबाईल फोन बीज नव्हते ना, तर जावंच लागायचं. तर मी लहान होतो आणि मी हट्ट धरला का मी पण येतो तर चल म्हणून मला पण घेऊन गेले. आणि आम्ही जागीरदारांच्या घरात अशी एंट्री केली आणि जागीरदार असे बघत होते ते म्हणाले छोटा जवान सापडला. हो अशी एंट्री आहे. आणि तुला माहिती आहे ना एकदा ह्या आपल्या इंडस्ट्रीचं पाणी म्हणजे या फिल्म लाईनचं पाणी जो पितो ना त्याला दुसरं कुठलंच पाणी गोड लागत नाही. खरंय खरंय. वा वा वा. पण छोटा जवान मिळण्यापूर्वी किंवा गजानन जागीरदार यांच्याकडे जाण्यापूर्वी तुम्ही हौशी तत्वावरती किंवा अशी काही नाटकांमधनं किंवा अभिनय करत होतात का? अजिबात नाही. पण माझे आई वडील थिएटरमध्ये असल्यामुळे ते ॲटमॉस्फिअर आमच्या घरात होतं, वातावरण संपूर्ण आमच्या घरात होतं. त्यांच्या नाटकाचे रिहर्सल्स होतो, तालमी असो, त्यांच्या नाटकाचे प्रयोग असो, त्यांचं एक फार मोठं गाजलेलं नाटक म्हणजे झोपी गेलेला जागा झाला. आत्माराम भेंडे, बबन प्रभू, माझे वडील अंबर कोठारे, माझी आई सरोज कोठारे, मुकुंद कोठारे आणि असे अनेक त्याच्यामध्ये कलावंत होते. आणि त्या ते नाटक खूप गाजलं होतं. ते नाटकाचे जवळजवळ 1500 प्रयोग झाले या काळात. आणि ते नाटक माझ्या तोंडपाठ होतं ना, म्हणजे ते मी नाटक कुठचाही एकही प्रयोग मी मिस नाही केले. त्या नाटकात कारण त्यावेळेला नाटकाचे प्रयोग सॅटर्डे संडे व्हायचे आणि दौरे जे व्हायचे ते हॉलिडेजमध्ये व्हायचे, मे व्हेकेशन, डिसेंबर व्हेकेशन.
तेव्हा प्रत्येक दौऱ्यावरती मी असायचो आणि प्रत्येक प्रयोग मी पाहिला तर नाटक पद्धत तोंडपाठ होतं. आणि जर एखादा कोणतरी रिप्लेसमेंट आला तर त्याला प्रॉम्प्टिंग करायला मी असायचा. लहान होतो गजानन जहागीरदार यांच्याबरोबर म्हणजे त्यांच्यासारख्या दिग्गज माणसाच्या दिग्दर्शनाकडे काम करत असताना सर तुमचा अनुभव कसा आहे? नाही, जहागीरदारांच्या अंडर मी काम नाही केलं. जहागीरदार छोटा जवानमध्ये त्यांनी एक मुख्य भूमिका केली होती. छोटा जवान हा चित्रपट ॲक्च्युली राम गबालेने डिरेक्ट केला होता आणि जहागीरदारांच्या बरोबर ती काम करण्याची संधी होती. आणि मुख्य म्हणजे त्यावेळेला छोटा जवान बरोबर मला एक फार महत्त्वाची व्यक्ती मिळाली, सुलोचना दिली. हो, कारण त्यांनी अक्षरशः मला म्हणजे माझं बोट धरून मला असं या इंडस्ट्रीत आणलं असं मी म्हणायला हरकत नाही. कारण त्यांनी मला प्रत्येक पैलू समजावले का महेश हा लाईट तुझ्यासाठी आहे, हा लाईट तुला असा घ्यायचा आहे, किंवा तू आता ही लाईन क्रॉस केलीस तर कॅमेराच्या बाहेर जाशील. यु नो, ह्या सगळ्या टेक्निकल पॉईंट्स पॉइंटर्स त्यांनी मला खूप छान दिले. आणि ऑफकोर्स माझा कॉन्फिडन्स द्यायला आवडला, कारण दॅट वॉज द फर्स्ट टाईम मी कॅमेरा फेस केला होता. कॅमेरात काय मी फर्स्ट टाईम परफॉर्म करत होतो. हो, मग त्यानंतर चित्रपट सृष्टीतला तुमचा प्रवास जो सुरू झाला तो मास्टर महेश या नावाने. आता मास्टर महेश हे नाव कसं पडलं, कोणी सुचवलं? ते ऍक्च्युली छोटा जवान जेव्हा आम्ही करत होतो तेव्हा सदानंद देसाई हे त्याचे निर्माते होते. सदानंद देसाई म्हणजे आपले राजकमलचे मंगेश देसाईंचे सख्खे भाऊ आणि त्यांचे कझिन म्हणजे द म्युझिक डिरेक्टर, द ग्रेट म्युझिक डिरेक्टर देसाई. काय त्याचं नाव? वसंत देसाई. थँक्यू, थँक्यू. वसंत देसाई यांचे कझिन ब्रदर. तर ह्या लोकांनी ह्या आणि ऑफकोर्स राजकमल कला मंदिर तिथे हा ह्या या फिल्मचा मुहूर्त झाला. त्यानंतर ह्या फिल्मचं शूटिंग म्हणजे आय एम व्हेरी ऑनर्ड अँड प्राऊड टू से का ह्या फिल्मचं संपूर्ण शूटिंग जे काय इनडोअर शूटिंग होतं ते इथे प्रभात स्टुडिओमध्ये झालं. हो, फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये जे आता फिल्म इन्स्टिट्यूट आहे तेव्हा पण होती, पण त्यावेळेला एक फ्लोअर ते बाहेर शूट करायला लोकांना देत होते आणि आउटडोर त्यावेळेला चिकार परिसर होता त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये खूप आउटडोर सुद्धा करण्यात आलं. तर ते सदानंद देसाई त्यांना असं वाटलं का, आणि त्यावेळेला जी स्टाईल होती ना, मनोज कुमार, संजीव कुमार, अमका कुमार, कमका कुमार, मास्टर महेश तो नाव देऊया आपण. त्यांनी ते मास्टर महेश त्यावेळेला नाव दिलं. तर चाइल्ड ॲक्टर म्हणून मी बराचसा काळ मास्टर महेश म्हणून ओळखला जात होतो.